डे इन मुंबई रस्त्यावर भेटले आम्हाला 10 रुपये. हे बघा दिसत आहेत का तुम्हाला. हाय गाइज, गुड मॉर्निंग. वेलकम टू अवर यूट्यूब चॅनल ट्रॅव्हसोल. आय एम मोहित. टुडे वी आर गोइंग टू एक्सप्लोर द सिटी ऑफ ड्रीम्स. येस, आय एम टॉकिंग अबाउट आमची मुंबई. ट्रेन जर्नीनंतर आता आपण उतरलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनला. आता आपण आतल्या साईडने उभं आउट साईडला जाऊन शूट घेऊया. मैप है ना, इसको फॉलो करके जाइए आप. आता आपण CST स्टेशनच्या बाहेर जे बस डेपो आहे तिथे आलेलो आहे. आता आपण पुढे कुठे जाणार ते अक्षयला विचारू. अक्षय, आपण आता पुढे कुठे जाणार आहे? एशियाटिक लायब्ररी. बघूया आता दिवसभरात किती आपल्याला पॉईंट कवर करता येत आहेत. आपण कुठले कुठले पॉईंट कवर करणार आहे? सध्या जाणार आहे लायब्ररी, गेटवे, नंतर जाऊ खाऊ गल्ली, आझाद मैदान, नंतर बघू अजून कुठलं काय असतं तिथे. आपण इव्हिनिंगला मरीन लाईनला जाऊया. सनसेट व्ह्यू घेऊया एक जबरदस्त. हे चिटिंग आहे का नाही? मागचा दरवाजा बंद ठेवला त्यांनी. चिटिंग आहे. चिटिंग आहे ना. हे आपलं ठाणं नाही आहे. ठाणं नाही. ठाण्यामध्ये कसं मागून उतरला कुठून उतरला काय कळत नाही. नेक्स्ट किती जाणे का? इथं पण एक प्री वेडिंग शूट चालू आहे. लवकरच माझा प्री वेडिंग येणार आहे, टेन्शन घेऊ नका. हा आपला अक्षय भाऊ आहे ना, तो शूट करणार आहे. अक्षय फ्रीमध्ये ना? हां, इकडे इधर देखे बात कर, इधर देखे. या फिर बाउंड बनवलो अभी ते देख ऐसा ते लाईव्ह बना दूंगा. आता आपण एक मस्त फोटोग्राफीसाठी एक लोकेशन बघत आहोत. अरे यार, हे काय? माझे खाली पडलेलं उचलतो का? खाली पडलेलं उचलतो का? कोणाला जायला कामी येतील. हे बघू, कोणतरी एखादं माया का गरीब असेल तर त्याला देऊन टाका रे. देऊन टाकूया कोणाला. आज आपला काही ट्रेकिंगचा प्लॅन नव्हता, त्यामुळे विचार केला, अचानक प्लॅन केला की आज मुंबई फिरूया. खूप दिवस झाले मुंबईला आलो नव्हतो. तेच तर हिरो ठाण्याचा कबीर सिंग. कालेरचा कबीर सिंग. अरे ते काही शूटिंग चालू आहे का? शूटिंग चालू होती, पण आपल्या तिथून हाफलून लावलेलं आहे. सो बॅड यार, सो बॅड.
आता आपण आलो आहोत हँगिंग गार्डनमध्ये. खाऊ गल्लीपासून आपण टॅक्सी पकडली. टॅक्सीचे आम्हाला झाले 95 रुपीज़. हे आता काय घेतोय तू? लगता है सब जैसे कॉकटेल पिलाते ना, ऐसे कॉकटेल खिलाने वाला है तो आज. जाप गाने का. आता आपण हँगिंग गार्डनमधून बाहेर निघालो आहे. हा जो रोड दिसतोय तो मलबार हिलचा रोड आहे. अत्यंत क्लीन एरिया आहे. बेटर आहे, भरपूर बेटर आहे. To the sea for a getaway, car top down, then we're driving just to feel. I'm moving away to the sea, प्रचंड गर्दी आहे. moving away, can't you see? अजय Stand in your feet, feel the breeze in the summertime, stars in the sky, one dying for the first time. Moving away to the sea, moving away, can't you see? We'll drink honey by the ocean, it's our favorite potion. Come on baby, let me tell you one time that our fire got a love it till you never break apart. And we moving away to the sea, moving away, can't you see? अशा प्रकारे मुंबई आपली एक्सप्लोर करून झालेली आहे. पूर्णपणे नाही केली, पण दिवसभरात जेवढं आपल्याला एक्सप्लोर करता आलं तेवढं आपण केलेलं आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. म्हणजे आम्हाला पण तेवढे आमची पण तेवढी एक्साइटमेंट वाढेल ब्लॉग करण्याची. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असं एक नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन लोकेशन घेऊन.